जालन्यामध्ये भाजपचा महापौर होणार। महापालिका निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष होणार असं भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी म्हटलेलं आहे। महापालिका निवडणुकीमध्ये युतीची सत्ता येणार असल्याचं देखील दानवेंनी स्पष्ट केलेलं आहे। जालन्यात भाजपचा महापौर होणार आहे। महापालिका निवडणुकीत भाजप हाच सर्वात मोठा पक्ष राहणार असा दावा देखील रावसाहेब दानवेंनी केला आहे। जालन्यात महापौर भाजपचा राज्यामध्ये 29 महानगरपालिका निवडणूक आहेत, काय सांगाल? राज्यामध्ये 29 महापालिकेच्या निवडणूक आहे। या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट एकत्र लढतो, त्या ठिकाणी भाजप शिंदे सेना गट एकत्र लढतो, त्या जिंकू आम्ही। काही ठिकाणी भाजप स्वबळावर लढते, त्याही जिंकू आम्ही। मला असं वाटतं की ज्या काही निकाल येतील त्यामध्ये सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष असणार आहे।